मुलं कुठले टाकायला लागल्या मुलं नाही म्हणले हिला परत फोन ठेवला. म्हटलं काय ग बाय माझे, म्हटलं कसले कुठे टाकायला लागल्या. अरे ओमकारच्या घरी. हा चायनाचाच कोणतरी होता, त्याचं नाव पण तिबा, त्याचं तिबा म्हणून तसंच लिहिलेलं आहे. तर घ्या आणि रत्नागिरीमध्ये नमस्ते सर्वांना. तर आज आपल्या इकडे जे गेस्ट आले आहेत त्यांची आज ॲनिव्हर्सरी आहे आणि ते एकदम प्रॉपरली रेडी झाले आहेत आणि आपल्याला वरती सर्वांना पार्टी करायला बोलवलं आहे. तर आपण तिघंच, आपण 5 जणांनी, आपल्या जेवढे सर्वच नाही तर तुम्ही सर्वांना पण त्यांनी इन्व्हिटेशन दिलेलं आहे. तर आज त्यांच्या पार्टीमध्ये आपण सर्व एन्जॉय करूया, बरोबर? या बघा, एकदम व्यवस्थित हातात हात घालून एंट्री. फक्त आपणच म्युझिक बोलूया, म्युझिक काहीतरी गाऊया, गाणं गाऊया. वा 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 वा. आणि इकडे तुम्हाला एक सांगायचं आहे. सर्वात आधी आपण नाव विचारूया. नाव सांगा. नाव सांगा तुमचं. माझं नाव चंद्रकांत महादेव सकपाळ. ओके. आणि तुमचं? शीतल चंद्रकांत सकपाळ. हां. आणि एक सांगायचं आहे की आज ह्यांनी जो ड्रेस घातलेला आहे तो एकदम ब्रँड म्हणजे एकदम फ्रेश, पहिल्यांदा घातलेला, नवीन. आणि असं वाटतं ना, न्यू कपल वाटतं. मस्त वाटत. थँक्यू. अरे वा. आज आमच्या लग्नाला 44 वर्ष झाली. 44. बापरे. मस्त. 44 इयर्स टुगेदर. वर्षाला पण आपण करू ना परत. हो हो हो, मस्त. ती पार्टी आमच्यातर्फे असणार इकडे. हां. आणि ती पार्टी आमच्यातर्फे असणार. आणि आता पार्टी फक्त बोलूनच नाही तर केक कटिंग पण आपल्याला होणार आहे इकडे. आणि त्यांनी केक एकदम सेलिब्रेशन करण्यासाठी आणला सुद्धा आहे. तिकडे बघा, आपण केक आणलाय. आता आपण सर्वांनी मिळून कापूया आणि क्लॅप्स करूया आणि त्यांना गुड विशेस देऊया. 44चे अजून 44 वाढू दे. म्युझिक लाव ना. आता सर्वात आपल्या सबस्क्रायबरनी पण ह्यांच्यासाठी क्लॅप करा. अरे वा वा वा. आणि कितवी ॲनिव्हर्सरी आहे तर बघा इकडे 44th ॲनिव्हर्सरी आहे यांची. तो मॉम अँड डॅड. वा वा वा, छान. तुम्ही आता त्यांना भरवा थोडंसं, तुम्ही त्यांना भरवा थोडंसं. वा वा, छान छान छान. आता तुम्ही मला द्या जरासा, एकदम थोडासा. बस. मी आलो भरवायला, मी फक्त तेवढा पुरतात, फक्त तेवढाच पुरतात. जरासा दे, सगळं हे नाही करू. थोडासा हा करा. हे जरा व्हिडिओमध्ये चांगलं दिसलं. टिश्यू पेपर नाही आणला ना, तिथे थोडंसं. आता देतात तर घे ना. जे एवढे मेहनत करतात त्याला नको, आपण मुलासारखं होतो. मुलासारखाच आहे. मग फुल शुभेच्छा, फुल शुभेच्छा. तुम्हाला काय? आता हे तुम्ही कपल डान्स करायचा आहे. बोला तुम्ही. मराठी लावू. तुम्हाला कोणतं आवडतं तुम्ही म्हणा. आम्ही त्यांच्या पाठी गाणं म्हणू. चला, कोणतं गाणं आपण म्हणायचं सर्वांनी सांगा. कुठलं बोलायचं? तर इकडे बघा, आता कपल डान्स होणार आहे. आणि मी जे सांगितलं होतं इकडे कसं रिलॅक्स करण्यासाठी, एन्जॉयमेंट करण्यासाठी पण तुम्ही येऊ शकता. तर त्यांनी बुकिंग, मी तुम्हाला सांगू, ही 1 मार्चची बुकिंग त्यांची 1 महिना अगोदर केली होती तुम्ही. 1 महिना है ना हो? तुमची बुकिंग 1 महिना अगोदर केली होती ना? 1 महिना अगोदर केली. आणि मला ही डेट मिळायला पाहिजे म्हणून मी केलेली ती. हां, बरोबर. म्हणजे त्याने ॲनिव्हर्सरी डेची बुकिंग खूप अगोदर करून ठेवली होती. आणि ते म्हणाले ना की बुकिंग फुल होते म्हणून मी लगेच म्हटलं, बघितलं, अरे 1 2 3 4 नाही आहेत, लगेच आपण करून टाकूया म्हणून आम्ही केल्या. आणि गोल्डन रूम एकदम खरोखरीच चांगला आहे आणि आम्हाला खूप आवडला. तुम्हाला? गोल्डन. गोल्डन. ओनली गोल्डन. गोल्डन. ओनली गोल्डन. तू गाण्याला वगैरे झालं पाहिजे. त्यात काही एवढं हे नाही करत, बोलत नाही त्यात. अरे एक तर लाव. बोल ना गाणं कुठलं करू. रोटे सप्ते कदम सांगितलं ना तुला, ते कर. तर काय तू देशभक्ती तर लावणार काय? मारतील लोक.
लावलं ते इंग्लिश म्युझिक चला कसलं गाणं? ॲड आहे ती. लावत होतो तर झालं. हा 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 चांगलं आहे. त्याला बघा. हे करू. मला येत नाही डान्स यायला. उलट छान डान्स करता तुम्ही सर्व. व काकांना कुठे येतं? मम्मी तू टर्न कर. आज काका रत्नागिरीवर खूप हॅपी झालेत. मला कोण करायचं नाही. बघा ही जी हॅपीनेस असते ना तो खूप रेअर असते आणि हे जे एन्जॉयमेंट असतं खूप रेअर असतं. तर असं तुम्ही सर्वांनी पण एन्जॉय केला पाहिजे बरोबर असेल. म्हणून ते गाणं लावलंय, हे पुराणं गाणं लावलंय. हां हे लाईट म्युझिक लाईट डान्स एकदम आणि एन्व्हायरमेंट पण तसा आहे एकदम व्यवस्थित. चांगलं आहे. वा वा छान छान छान. ओके ओके. धन्यवाद सर्व, तुम्ही सर्वांनी साथ दिली. आयुष्यात पहिली नाचली आहे. नाचतच नाही. सगळ्या बहिणी नाचतात. माझ्या तिघी जणी बहिणी आहेत. हिला त्या सर्व नाचतात, मला येत रंगपंचमीला नाही. अजिबात बाहेर पडत नाही. लॉक डबल लॉक. होळीला नाही मी कोणाला बाहेर घेत नाही आतमध्ये. दिवाळीला मी जास्त फटाके फोडायला नाही जात, पण अजिबात सगळ्यांना आणून म्हणजे देते. तिला हे घ्या. कायमचं. आणि आज आपल्या सर्वांना सांगायचं की ह्यांनीच ह्यांच्या हस्बंडला आणि ह्यांच्या मुलांना इकडे आणलं. तुम्हीच आणलात हो, ना. मी चाललं. हां आता तुम्ही आणलं. तुम्ही आमचे एकदम बोलतात ना लव्हिंगली सबस्क्रायबर आहे. तुम्हाला एकदम आपलं ओढ आहे म्हणून आलात. ज्यांना नाही जे फर्स्ट टाइम बघतात आहे सर्व ते आपल्याला एक जेन्युइन रिव्ह्यू देऊ शकतात की आपलं होमस्टे कसं आहे. ओके. बोल. बसा तुम्ही आरामात ह्याच्यावरती बसा. त्या तुम्ही पण बसा. करणार ना हा करणार. या तुम्ही पण बसा या तुम्ही पण बसा. बोलता 2 सेंटेन्स मध्ये लगेच असं केलं. हा. चिटिंग आहे. मला वाटलं ही दोघं पहिली बोलतील. बसा या. या सकाळी बसणार नाही तुम्ही मध्ये बसा. चला आता आपण त्यांच्याकडून पण रिव्ह्यू घेऊया पहिले ते दोघांना की बोलते का हो चालेल. कारण की मग ते भरभरून बोलतो. मग मी थोडक्यात बोलतो. ओके सर्वात पहिले मी क्वेश्चन्स करतो. तुम्ही कुठून आलात पहिलं. आम्ही नवी मुंबईतून. नवी मुंबईतून आलात आणि तुम्ही 2 दिवस गोल्डन रूम बुक केलेला आहे. हो. तर तुम्हाला आपल्या या होमस्टेमध्ये सर्वात आधी जे आम्ही फूड दिलं ते तुम्हाला आवडलं. जेवण आवडलं. इकडची व्हेज नॉनव्हेज दोन्ही खाल्लं तुम्ही. हा. क्लिनलीनेस होती इकडे. काय क्लिनलीनेस साफसफाई होती. क्लिनलीनेस होती. दुसरी गोष्ट फिश पण मस्त. देशी चिकन खाल्लं ते पण छान होतं. आणि घराची क्लिनलीनेस एवढी सुंदर आहे आणि वेळच्या वेळी त्यांचं सगळं साफसफाई चालू असते. एरिया संपूर्ण साफ आहे. घराच्या बाजूचा पण आतला पण आणि सगळा रूम गोल्डन रूम म्हणजे जसा ते नावाप्रमाणे गोल्डन आहे. हां आणि आम्ही जसं यूट्यूबवर दाखवतोय आणि सांगतोय की असे आम्ही सर्व्हिस देतोय, असे फॅसिलिटीज आहे आणि असे आपले चांगले रूम आहेत. तर ते जे व्हिडिओमध्ये दिसतात तसे प्रत्यक्ष आहेत ना ते सर्व. जे व्हिडिओमध्ये बघितलं त्याच्यापेक्षा मला अधिक हे चांगलं वाटलं. आणि दुसरी गोष्ट ते बघूनच आम्ही आलोय. हो की मला बघितलं बरोबर मी म्हटलं आहे ना की आपल्याला गोल्डन रूममध्ये जायचं आहे. ते बोलले कधी. म्हटलं मी सांगेन तेव्हा. असं बोलून हे केलं आणि मी अचानक बुकिंग पण केलं. मग ह्यानं सांगितलं की तुमच्या डोळ्याचं करायचं आहे ना तर आपण जायचं आहे. डॉक्टर पण बघू आणि ते पण बघू. हां म्हणजे तुम्ही रत्नागिरीला येऊन फिरलात पण थोडं इंटरनल रत्नागिरीचे इनर स्पॉट. काकांच्या डॉक्टरांचं पण तुम्ही काम केलं. अजून पण खूप काय तुम्ही जे करत होते सर्व केलं. बाकीचे त्यांचे मित्र वगैरे कोणी होते त्यांना भेटलो. गाववाले कोणी होते जवळपास त्यांना भेटलो. आणि ह्या घरात असं आल्यानंतर असं वाटलं की आमचं घरातलं गावचं घरातलं घर आहे. स्वतःचं घर आहे. आणि त्यासारखी माया आणि प्रेम इथे आम्हाला मिळालं. आणि एकदम घरासारखं खाणं पिणं स्वच्छ मस्तपैकी होतं. व्हेरी नाईस. तर खूप छान. आता तुम्हाला कसं वाटलं. तुम्ही सांगा मला बरं वाटलं. भाई तू मेरे को मतलब हा बोला. बोलो तो सही और सुनो ना. हा ये बाबा पहिलं घ्या. हा पहिले त्यांना घ्या आणि मग नंतर झालं ना की मी बोलतो. मला पहिले हात असा वरती करून सांगा की आता माझ्यावरती येत आहे पण आपण तुम्ही आणि मला मग मी बोलतो आणि मग त्याच्यानंतर तुम्ही एडिट करा जे काय घ्यायचंय काय नाही घ्यायचंय ते मग तुमच्यावरती. तुम्ही पप्पा बोला. बोला.
तुम्हाला मी एक गिफ्ट देतो. आता तुमचं कितवी ॲनिव्हर्सरी होती ही? 47. 45th ॲनिव्हर्सरी. इकडे तुमच्यासाठी हा रूम बुक असेल क्या जर तुम्ही येणार असेल तर. सरस. पप्पा शिटी मला येत नाही. शिटी वाजवा. ठीक आहे. शिटी वाजवा मला येत नाही. हां, तुम्ही मला फक्त कन्फर्मेशन द्यायची की तुम्ही त्या दिवशी येऊ शकता, म्हणजे 1 मार्च. हा, First फर्स्ट March. मार्चला येणार आणि सेकंडला हां, नाही 2 मार्च आहे ना तुमची? हा, सेकंड मार्च. हां, हे तुमच्यासाठी बुकड असणार. तुम्ही येणार असाल तर हा, येऊ ना. लॉक एक मिनिट पप्पा कर. येणं म्हणजे येणारच. येणारच. तो आस्वाद घ्यायला माझ्या माशांचा अरे वा. आणि चवदार भाज्या हे सगळं मला जिथे मिळालं ना ते मी डांबे. पुन्हा परत डांबे. हो हो माझ्या आवडते डांगे पण त्यांना खूप भरपूर आवडतात. खाल्ले मी आणि डांबे. फार मजा आली. म्हणून मी परत ती डब्याची भाजी घेतली. म्हटलं माझ्या निमित्ताने हे अजून खातील. आम्हाला पण छान वाटलं, एकदम छान. आता हात वरती करूया आपण. हा, बोल. ओके हां हां, तर तुम्हाला कसं वाटलं इकडे? ओके. पहिली गोष्ट म्हणजे दे मग. इकडे माझी मम्मी जी आहे, आय डोंट नो मला किती वर्ष आहे ते, किती वर्ष हां या किती वर्ष आहे मला एक्झॅक्टली माहिती नाही आहे, पण आय गेस कदाचित 8 वर्ष किंवा झालं की आपण 8 वर्ष किंवा 6 वर्ष असतील. मी TCSमध्ये जस्ट जॉईन केलेलं आणि मी कधी शिफ्ट संपून आलो, एकतर मी आता हे व्हिडिओमध्ये असताना मारू नाही शकत म्हणून आपण बोलतोय, तर मी कधी लेट शिफ्ट आलो, कुठल्याही शिफ्टला आलो, मी कुठल्या बाबा झोपायच्या ह्याच्यात किंवा मला आता झोपायचं आहे, ही अचानक बसली आहे यूट्यूबवर आणि हे बघ तिची एक ती स्टाईल आहे, आपला अमिताभ, आपला गोविंदा, अरे काहीतरी झालं, अरे ती तुलसी, म्हणजे सगळे तिचेच. तशीच आता नवीन काहीतरी नाव, अरे काय शुभांगी केली. हां ते काय ती लोक तिकडे गेलेली, त्याचं एंगेजमेंट होतं, मी आपलं तोंड होतं, म्हटलं कोण, अरे ह्याची एंगेजमेंट होणार आहे, ओमकार. बोललो अरे काजल आणि ओमकार, म्हटलं कोण, अरे काजल आणि ओमकार आम्ही ते, म्हटलं हा बा म्हटलं अजून जोरात, म्हटलं काहीतरीच असेल, नंतर काहीतरी म्हटलं अरे टाक्या लावल्या, मी म्हणालो आमच्या इकडे अजून गावाला काहीतरी टाकी, म्हटलं एक दिवस सोडून पाणी येतं, ही कुठले टाक्या लावल्या, अरे 1 नाही 3 लावल्या. मी इकडे फुल सचिन संतोष म्हणजे माझे चुलत भाऊ आहेत, मी त्यांना आपला फोन केला, म्हटलं अरे वा चांगलं आहे, आपल्या इकडे टाक्या बिक्या लागल्या, म्हटलं कुठले टाक्या लागल्या, म्हटलं नाही, म्हणजे हिला परत फोन ठेवला, म्हटलं काय ग बाय माझे, म्हटलं कसले कुठे टाक्या लागल्या, अरे ओमकारच्या घरी, मुलं ती म्हणजे तिने ते व्हिडिओ बरेच देवा ताईचे तिने व्हिडिओ. एवढे बघितले ते, आणि ज्या स्टार्टिंग पासून ती काय काय मी आणि फोटो, ताईच्या घरून अच्छा एक मिनिट तो ताईच्या तिकडे घेऊन घरून जा, ते आईला तिचं अजून सगळं बाकी आहे. सामान, ताईच्या घरून ते आईला सामान पाठवते मुलगी त्यांची ताई, तर ते सुद्धा याला एकदा दाखवलं, बघ तो तिकडे गेला जेवायला, पण त्याने पहिल्या आधी ताईसाठी भरलं, आईसाठी भरलं जेवायला. हा, ताईच्या घरी गेलो होतो. हां, नाही मी जे बघितलं ते मी खरं खरं सांगणार, मला खोटं बोलायचं नाही, ती बघायची व्हिडिओज आणि इतक्यात ती बोलली अरे ते बघ पापलेट तळायला घेतलं, मी यायचो तर तो बघायचो पापलेट तळायचं कढईमधलं, मी परत गायब व्हायचो, खोटं बोलायचं नाही. मग नंतर हे बघ अरे तू बघितलंच नाही, मग रिवाइंड करायचं, परत सुरमई बघितली का, काही फिश ओरिएंटेड बघितलं, म्हणजे असतील ही लोक कुठेतरी विक्रोळी राहतात म्हणजे चला चांगलं आज काहीतरी week आहे. करतात. आणि असं काय काय अशा गोष्टी व्हायच्या. आता नंतर काय झालं की हे करत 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 लॉकडाऊन आला, लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये ही व्हिडिओज बघायची. आता दुसरी सर्वात मोठा जोक म्हणजे आता मुंबईला आपल्याला माहिती आहे की कधी कधी लाईट जाते, ठीक आहे, आता लाईट गेल्याच्या नंतर एरवी लोक गाणी ऐकतात किंवा काहीतरी आपण बोलतो चला तोपर्यंत थोड्या वेळा टाईमपास होईल. ही बाई परत लागली यांची 30 मिनिटाची व्हिडिओ आणि 45 मिनिटं सगळ्यांनी बघा, म्हणजे हे कुठली बळजबरी गेली, म्हणजे नाही बघ त्याने टाक्या आणल्या, म्हणलं अरे पप्पा पण बसलेत, अरे मच्छी आणली, हे आणलं ते, वो कोई भी वीडियो रहेगा उसको देखने का, मला ठीक आहे चलो तो उसके लिए तो आपण देखती है तो हम लोग देखते थे. म्हणलं मग नंतर आम्ही आणि पप्पा आम्ही प्रार्थना करायचो कधी लाईट येते, खोटं कशाला बोललं नाही, पण तसं नाही, आम्ही अधूनमधून जो काही अपडेट असेल तुम्हाला ऐकायचं आहे किंवा नाही ऐकायचं आहे ते सगळं सांगणारच. त्यामुळे आम्ही न सांगता पण आम्ही अपडेटेड असायचो तुमच्या व्हिडिओजच्या बाबतीत. आणि इकडे आल्याच्या नंतर एक सर्वात मस्त म्हणजे मला तुम्हाला सांगायचं आहे
जर तुम्ही बघताय तर. पहिलाच दिवस, पहिलंच इंट्रोडक्शन या घरासाठी आणि आम्ही येऊन टेबलावरती बसलो आणि तो डायलॉग कदाचित ऐकला असाल तुम्ही की बाल्कनी बाल्कनी के आगे गार्डन गार्डन के आगे समंदर, मिस्टर इंडियामधलं तसं. कांदा पोहे के ऊपर खोबरं के ऊपर शेंगदाणे के ऊपर कोथिंबीर, अरे बापरे, आणि मग लिंबू पण. आणि त्यांनी जो एवढे मस्त ते कांदा पोहे बनवलेले की मी खोटं नाही म्हणत, मी पळी मागितली आणि ह्या लोकांनी चमच्याने खाल्ली, मी पळीने खाल्ली. पण मी मागत होतो तर त्यांनी मला सगळ्या टाईपचे चमचे आणले वरती, छोट्यापासून मोठ्यापर्यंत, की तुम्हाला कुठल्या साईजची पळी पाहिजे ती सांगा. तर मला बोलायचं हे आहे की मी तर पळीने खाल्लं. आता तुम्हाला जर ह्या गोष्टीचा अनुभव घ्यायचा आणि जो खरा खुरा आहे, ॲब्सल्युटली तुम्ही पॅकिंग करायला घ्या. आता मार्चपर्यंत तर यांच्या बुकिंग फुल फ्लेज्ड आहेत आणि सगळं बुकड आहे, कारण की आम्ही स्वतःच त्यांचं सगळं चेकिंग बघितलं आहे. त्यामुळे एप्रिल किंवा मे ॲब्सोल्युटली तुमचे डेट्स तुम्ही अवेलेबल करा आणि इकडे नक्की येण्याचं मुक्काम करा. आणि तुमच्यासाठी मी वापरलेली पळी जर पाहिजे ती पण ते देऊ शकतात, एक अशी वेगळी दाखवायला की बघा ही पण आहे आणि हे बाकीचे चमचे. तर काहीही साहित्य बरोबर आणू नका, चमचे वमचे सगळे आहेत, फक्त तुम्ही या सहकुटुंब तुमच्या फॅमिलीबरोबर. आणि हो, नो डाऊट मम्मी म्हणाली गोल्डन रूमच्या बाबतीत, तसं गोल्डन रूम पण आहेत आणि अजून काही व्हरायटीचे 2 अजून रूम्स पण आहेत त्यांच्याकडे, 2 का 3 रूम्स आहेत. गोल्डन रूमपेक्षा ह्या लोकांच्या बरोबर जो तुम्ही अनुभव घ्याल ना, तो तुमचा गोल्डन अनुभव राहील. अँड आय कॅन वाउच ऑन दॅट. माझं नाव सांगतोय, शीतल चंद्रकांत महादेव सकपाळ, हे फक्त लक्षात ठेवा. तर त्यामुळे शीतल चंद्रकांत महादेव सकपाळ यांची तुम्हाला भरभरून शुभेच्छा. ओंकार आणि त्यांच्या आईंना आणि मिसेसना. काजल पण, बापरे, ओंकार मग काजल, नंतर काजलचं पण नाव पाठ करून टाकलं. तर एनिवेज तुम्ही लोक ॲब्सल्युटली या. आणि जो तुमचा अनुभव असेल रत्नागिरीच्या बाबतीत, तर अरे हां, एवढे तुम्ही स्पॉट्स बघितले नसेल. आपल्याला वाटतं खंडाळा आहे, आपल्याला वाटतं माथेरान आहे किंवा लोणावळा आहे, जे युजली आपण ह्या लोकेशन्सलाच जातो. पण तुम्हाला जोक वाटेल, ओमकार यांनी एक गाडी बुक करून, ते पण जेन्युइन व्यक्ती, त्यांचंही नाव ऋषिकेश गावडे. तर ते एक ग्रस्त, असे अजून पण नवीन लोकही जुडतील त्यांच्या अवेलेबिलिटीच्या हिशोबाने. पण खूपशे आहेत वेगवेगळे स्पॉट्स. त्यात आपल्याला मला तरी माहिती नव्हतं की इकडे चायनाचा राजा पण येऊन गेला आणि तो जो काय त्याचा पॅलेस आहे तो खरंच तसा चेपाटलेला दिसेल, म्हणून कळेल लांबूनच की हा चायनाचाच कोणतरी होता. त्याचं नाव पण तिबा, त्याचं तिबा म्हणून तसंच लिहिलेलं आहे. तर या आणि रत्नागिरीमध्ये या आणि तो कोण बाबा तो तिबा, त्याचं पण कोणासाठी नाही आलं तर तिबासाठी तरी या. चला, धन्यवाद. गणपती. हा, मग तू बोलत नाही, तू बोल. घेतलेस ना फोटो झरीचा गणपती, झरी विनायक गणपती. आपण तुम्हाला भाटे बीच पण त्यांना एक्स्ट्रा पॉईंट सांगितलं मी. आणि तो दुसरा काळा समुद्र आणि पांढरा समुद्र दोन्ही दाखवले. दोन्ही समुद्र चांगले आहेत. परत तो किल्ला दाखवला, 15 अशी जरी स्थळ दिसली ना तर त्याच्यामध्ये एक आलं ना, भरपूर फिरण्यासारखं भरपूर काही आहे रत्नागिरीत. एक अजून एक पॉईंट आठवला. गणपतीपुळे. अजून एक काय म्हणतात, एक फूडी म्हणून मी म्हणेन त्याला. फूडीला मराठीत काय बोलतात ते आपल्याला खवळी आहे. ओके, म्हणून तिला बसवलंय, बाकी काय नाही, की जे लक्ष आहे की नाही. तर फूडी म्हणून मी म्हणेन की त्यांनी एक, आपण थोड्या वेळाने बोलू. तर त्यांनी मेन एक गोष्ट काय चांगली केली जी मला खरंच आवडली, की आपण जो माझा आजचा एक्सपिरियन्स आहे तोच एक्सपिरियन्स मी माझ्या स्मरणात ठेवून मी जातो. आणि नेक्स्ट टाईम जर मला यायचं आहे तर मी काय येईन, कारण की त्या सगळ्या गोष्टी मला तशाच कुठेतरी मॅच व्हाव्या ह्या अनुभवाने मी येतो. त्यांनी एक चांगली गोष्ट केली जी गावाच्या हिशोबाने तर चांगलीच ठरते, की ते रोजगार पण भेटतोय काही लोकांना. पण ते काय करतायत की समजा प्रत्येक व्यक्तीला एखादा पदार्थ बनवायला देत आहेत. त्यांच्या हेल्प करण्यासाठी जी लोकं येतात त्या सगळ्यांना तो पदार्थ करायला प्रयत्न देतात. त्यांच्या कस्टमरकडून ते रिव्ह्यू घेतात आणि बघतात की कुठला पदार्थ कुठल्या व्यक्तीने चांगला केला आहे. आणि तो जर का एक स्टँडर्डने जो एक्सपेक्टेड आहे कस्टमर्सच्या, त्यांच्या आणि त्या व्यक्तीच्याही सोयीच्या हिशोबाने,
तर त्या व्यक्तीला तोच पदार्थ कन्सिस्टंटली ते करायला देतात, जी एक खूप चांगली गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे तो जो भार आहे तो डिवाइडही होतो आणि त्यामुळे मग तुमचं ब्रेकफास्ट असो, तुमचं लंच असो, तुमचं डिनर असो, हे म्हणजे अनमॅच्ड आहे. आणि मी म्हणेन की प्रत्येक जो मील आम्ही खाल्ला म्हणजे हे मी डेफिनेटली सांगेन की एकाच तुम्ही फिश थालीमध्ये, मी त्या रेट्समध्ये नाही जाईन का व्हरायटीमध्ये नाही जाईन, पण एकाच फिश थालीमध्ये तुम्हाला प्रॉन्सही दिलं, तुम्हाला सुरमईही दिलं, अजून एक बांगडा दिलं, चायला बांगडा पण दिला बोला, आणि हे 3 दिलं आणि मग ते एक असं ते कोकम सरबत सारखं एक असतं. सोलकढी. बस, तर ते पण दिलं आणि फुल मजा. आता हे झालं एक हे. नंतर मग जेव्हा तुम्ही व्हरायटीसाठी दुसरं फिश थाली घेतलीत, एवढा छोटा पापलेट, बोला बघा, पापलेटकडे आपण बघायचं, पापलेट आपल्याकडे बघतो, त्याच्यात जे समाधान होतं ना, एवढा छोटा, मस्करी नाही, एवढा छोटा. आणि त्याच्या बाजूला एक आपला बोंबील पण आहे की बाबा मी पण आहे, हा कॉम्प्लिमेंटरी तुम्ही घ्या, तुम्ही मला विसरलं नाहीत म्हणून. आणि प्लस मग ते पूर्ण ताट अजून भरलेलं. आता हे झालं फिशच्या बाबतीतलं. मग आलं आपलं व्हेज. आता व्हेज ताटलीमध्ये तुम्हाला 3 सुक्या भाज्या, 1 ओली भाजी असं काहीतरी होतं. पण एवढं डेफिनेटली होतं, म्हणजे नंतर बोलायला आम्हाला कमी दिलं जास्त दिलं नाही, पण मी नावाने बोलेन. बटाट्याची भाजी, तेंडली, परत एक बटाटे आणि पप्पांना आवडतं ते हां ते. अरे शेवग्यावरून एक छोटीशी स्टोरी एक ॲड करतोय, त्यांना एडिट करू शकतात ते नंतर. काय झालं, आज आम्ही खास रत्नागिरीला आलेलो पप्पांसाठी, कारण की त्यांच्या डोळ्याचं थोडंसं कन्सर्न होतं आणि त्याच्यासाठी एक डॉक्टर राधाराणी पाटील म्हणून आहेत, त्यांना आम्ही खास इकडे भेटायला आलो. आणि आम्ही लायन्स हॉस्पिटलला गेलो आणि लायन्स हॉस्पिटलला जाऊन एवढी लोक वरती, आम्ही त्या गर्दीमध्ये बसलो आहे, इतक्यात बघतोय प्रत्येक एक नर्स काहीतरी वरती घेऊन येते. आता काय, आम्ही मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये बघितलं आहे कुठे कोण पेशंट गेलं किंवा नर्स गेली तर त्या लोकांना मास्क एखादं कोण फ्रीमध्ये देतं. इकडे वरती येतोय तर बघतोय सगळेजण शेवग्याच्या शेंगा घेऊन येतात. मुलं काय मस्त हॉस्पिटल आहे, मुलं बघतोय ते 6-7ची एक जुडी अशी घेऊन सगळे येतात, जो तो जातोय खाली आणि प्रत्येक नर्स वरती घेऊन येतोय. आणि आम्हाला पण त्याचं कौतुक, मम्मी पण बघितलं आणि मी पण बघितलं, पप्पांचे तर डोळ्यात टाकून ते वरती बघत होते, तर आम्ही ते बघितलं. नंतर खाली जाऊन कळलं की तो एक कोणतरी आलेला आणि त्याने शेवग्याच्या, तर मग म्हणून आम्ही त्या शेवग्याच्या शेंगा काकींसाठी पण आणल्या आणि त्यांनी पण लगेच त्याच वेळेला रात्री आम्हाला खायला दिल्या. तर तो पण एक मस्तच, म्हणजे इन शॉर्ट फूड असेल, तुमच्या सगळ्या गोष्टी आणि काही कन्सर्न्स असेल, मी म्हणतो काय म्हणतात ते, कोकण आपलाच असा, ओमकार पण आपलाच असा, काकी पण आपलाच असा आणि काजल पण आपलाच असा, बिनदास. तुम्ही आता मी म्हणालो ना, अरे पळीचं बोललो ते विसरू नका, आहेत सगळे चमचे आहेत आपल्याकडे, तुम्ही फक्त या, लगेच प्लॅन करा. एप्रिल किंवा मे मी म्हणतो, कारण की नंतर असं नको व्हायला की परत एप्रिल बुक झालं आणि मग नंतर मुलांना सुट्ट्या लागतात आणि मग तुम्ही विचार कराल की मेमध्ये जायचं की नाही. एक क्विकवाली एक छोटीशी 2 दिवसाची ट्रिप करा, लगेच बुकिंग करा, इकडे ओंकारशी कॉन्टॅक्ट करा, त्याचे नंबर्स पण आहेत. आणि मी जे म्हणतोय नेक्स्ट व्हिडिओ कदाचित मग मला एप्रिलमध्ये तुमचा बघायला भेटेल, जो मी नाही बघणार, मम्मी बघणार. पण ते खरं आहे, ते बोललो बाबा, उगाच आपण जे आहे, पण मम्मी सांगणार की असे असे ते ग्रस्त आपले व्हिडिओ बघितल्याच्या नंतर बोलले. आणि मग आम्ही परत मार्चमध्ये आम्ही येतोय, त्यांनी आता आम्हाला सांगितलंय 2 तारीख, पण त्याच्या अगोदर कदाचित आमची एक एखादी मम्मीच्या फ्रेंड्सची एक पिकनिक होईल, माझ्या फ्रेंड्सची होईल, पप्पांच्या मित्रांची होईल, किंवा कदाचित आम्हीच एक 3 जण परत एक रफली येऊन जाऊ. मजाक मी खूप जास्त बोललो असं वाटतंय, हे शेवटचे टाकू नका. मिळणार आम्रखंड मिळणार तुला. आमरस नाही, अरे आमरस इतका आमरस, मस्त, रोजच्या बोल रोज बोल, आम्ही मस्त बोलतो. आमरस एवढा सुंदर आहे की रोजच्या रोज आम्ही 1-1 वाटी घेतोच आहे. हा, मस्त वाटलं. आणि मी जातानाही 5-6 बॉटल्स नेणार. हो बस. ओके. तर असे 2 शब्द बोलून आपण आपल्या भाषेचा मी मग नंतर तिकडे बघत होतो, आपण stop. आपण बोलतो बस. आता तुम्ही काय काय बघा, ती लाईट बघा, ही चिटिंग आहे ना, फुल काय फुल पाहिजे चिटिंग कर. झाला काय? होय, मला वाटलं अजून बोलतो ना काय. हे बघा, म्हणजे काय टाकणार नाही ना तो. हे मला समजतच नाही की तुम्ही बोलताय का स्टॉप झाला, असं होतं ते. होईल ना, नाही बंद चलो अभी झाला
चला असा यांचा रिव्ह्यू होता, शॉर्ट रिव्ह्यू होता हा. तुम्ही सांगा. अर्धा तासाचा शॉर्ट रिव्ह्यू होता हा. तुम्ही केक घेऊन खा. आम्ही घेतला नव्हता. तुम्ही सगळ्यांना द्या उद्या, तुम्ही पण खा. आणि सर्वांनी कसे त्यांचं बोलणं वाटलं ते पण सांगा आणि तुम्हाला रिव्ह्यू पण समजला असेल. आणि आम्हाला आमचा रिव्ह्यू तुमच्याबद्दल सेम आहे, एकदम फॅमिलीसारखं वाटलं. आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही वाटलं, एकदम घरगुतीसारखं वाटलं. म्हणजे चांगलं वाटतं. आता गेस्ट न वाटलं म्हणजे पण चांगली गोष्ट आहे. त्यांना पाहुणे न वाटणं पण एक मोठी गोष्ट आहे, बरोबर ना? हां, तर त्यासाठी तुम्हाला पण एक मोठा थम्सअप आणि लाईक आमच्याकडून. ओके, बाय बाय. धन्यवाद. पण करू आता. अरे एक मिनिट शेवटचा. नाही तुम्ही बाय बाय बोललात. हिंदी चीनी बाय बाय, तिबा हिंदी चीनी बाय बाय. रत्नागिरीचा तिबा. मस्त वाटलं ते. आता ह्यांच्यामुळे तिबा पहिलेच अजून फेमस होईल. सगळे येतील बघायला. हां, जे हे स्पॉट सांगतात त्याचा स्पॉटचं नाव आहे तिबा पॅलेस. आणि आमच्याकडे जे पण गेस्ट येतात त्यांना पहिलं आम्ही तिकडेच पाठवतो. आम्ही पहिलं तिबा पॅलेसच पाठवतो, कारण आमच्यापासून पहिला पॉईंट तोच आहे. तोच आहे. हां, आणि तुमच्यामुळे अजून फेमस झाला. चांगला आहे. ओके, थँक्यू. थँक्यू.